झनक झनक झन संकारिता अखिल जगति भुलवी रसिक मनांचा तारा गीत कहाण्या हित गुजे ही सांगे अभिनव तारा की प्रसारण इंटरनेट रेडियो नमस्कार मंडळी. परदेशी शिक्षणासाठी एरवी पश्चिमेला पसंती मिळत असताना आता पूर्वेकडचे देशही विद्यार्थ्यांच्या प्राधान्य यादीत येऊ लागले आहेत. उच्च शिक्षणासाठी आता जपान आणि चीनकडे देखील विद्यार्थी संधी म्हणून बघतात. तर आज भेटूया चीनी भाषा शिकवणाऱ्या उत्तम अनुवादक आणि दुभाषा असलेल्या एका उत्साही व्यक्तिमत्वाला, यशोधरा गाडगिळ हिला. पुण्यातील यिन यांग सेंटर फॉर चायनीज लँग्वेज ची ती संचालिका आहे. नुसते चीनी भाषा शिकवून ती थांबली नाही तर चीन मध्ये जाण्यासाठी असणाऱ्या शिष्यवृत्ती याची ती विद्यार्थ्यांना माहिती करून देते, त्यांना प्रोत्साहन देते आणि मार्गदर्शनही करते. तिच्याशी बोलून तिचे काम समजून घेऊया. यशोधरा, तुझं स्वागत. धन्यवाद. मी सुरू करीन तुझ्या एम ए वरनच की तू चायना स्टडीज हा विषय घेऊन एम ए केलंस ना, तर ते जरा सांग ना, म्हणजे त्याच्यात काय काय असतं, काय काय शिकलीस तू? मुंबईला सोमय्या युनिव्हर्सिटी जी आहे तो तिथून मी एम ए चायना स्टडीज केलं. चीनी भाषा शिकलेले बरेच जण असतात पण त्यांना चीन माहिती असतो असं नाही. आणि कन्सिडरिंग आपली चीन हा आपला आपली नेबरिंग कंट्री आहे, शेजारचा देश आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल पण आपल्याला माहिती खूप आवश्यक असते. तर या कोर्स मध्ये मी चीनी इकॉनॉमिक्स इकॉनॉमी नंतर त्यांची पॉलिटिकल सिस्टीम कशी आहे, तिथलं पॉलिटिक्स, तिथे फॅक्शन्स म्हणजे त्यांच्यात पण एकाच पक्षात पण विविध ग्रुप्स आहेत, तर त्यांच्यातलं इंटरनल काम कसं चालतं, इंटरनॅशनल रिलेशन्स त्यांची कशी आहेत, त्यांची इतर जनतेबरोबर म्हणजे ते कुठली फिलॉसॉफी वापरतात ज्यामुळे ते जनतेशी कनेक्ट होतात, सो त्यांची संस्कृती आणि इतिहास हे सगळं मी ह्या कोर्समध्ये शिकले. वा, हे खूपच इंटरेस्टिंग आहे नाही का? खूप. नुसती चीनी भाषा नाही तर सगळंच त्याच्या भोवतीचा अभ्यास तू केला आहेस. म्हणजे असं मला खूप वाटतं की चीनला मित्र म्हणा शत्रू म्हणा, मित्र म्हणलं तर मित्राची भाषा आली पाहिजे, शत्रू म्हणलं तर नक्कीच आली पाहिजे. आणि मग त्याच्यात इतर पण ह्या गोष्टी येतात ज्याच्यात तुम्हाला चीनी लोकांची मानसिकता कळू शकते, त्यांचं इतर म्हणजे आपण जे म्हणतो की वर्चस्ववाद का आहे, त्याच्या मागची कारणं काय आहेत. आणि मग त्या दृष्टीने अभ्यास केला की जास्त चीन आणि चीनी लोक समजून जातात. पण तू चीनी भाषा कधी शिकायला लागलीस आणि चीनी भाषा कशी निवडलीस? म्हणजे खूप काय लाईक थर्टीज मध्ये किंवा त्याच्यानंतर ऍक्च्युली माझी चीनी भाषेची कारकिर्द सुरू झाली. मी आयुर्वेदिक थेरपिस्ट ऑक्युपेशनल थेरपिस्ट म्हणून काम करत होते, सो माझं स्वतःच क्लिनिक होतं. पण मला स्वतःला काही फिजिकल प्रॉब्लेम्स, मला डेंग्यू झाला होता, त्याच्यातनं मला जॉईंट पेन झाला, त्यामुळे माझ्याकडे पंचकर्म किंवा असे जे पेशंट असायचे तर ते मला काम करताना खूप अडथळे यायला लागले. सो तेव्हा असं झालं की काहीतरी नवीन केलं पाहिजे. आणि खूप आधीपासून माझं असं लक्षात आलं होतं की आयुर्वेद आणि ट्रॅडिशनल चायनीज मेडिसिन याच्यात खूप सारखेपणा आहे. मला म्हणजे ते शिकायची ओढ होती पण तेव्हा वेळ मिळत नव्हता. डेंग्यूमुळे मला फायदा असा झाला की मला नंतर वेळ मिळाला. मग मी पुण्यात काही शिक्षकांकडे शिकायचा प्रयत्न केला पण साधारण 30 तासांचा कोर्स, त्याच्यापेक्षा जास्त शिकवणारे कोणीच नव्हते तेव्हा. मग मला मीना दाते म्हणून लावश म्हणजे टीचर चायनीज मध्ये, सो या भेटल्या. ज्या स्वतः 3 वर्ष शांघायच्या जवळ सुचो नावाचं गाव आहे, म्हणजे जसं पुणे मुंबई आहे तसं शांघाय सुचो, तर त्या तिथे राहत होत्या आणि त्यांनी तिथे राहून चीनी भाषा शिकली होती. तर त्यांच्याकडे मी काही दिवस शिकले. मग त्यांनी पण मला ते सजेस्ट केलं की तुला पुढे काही करायचं असेल तर चीन मध्ये जाऊन शिक. मग 2014 दरम्यान मग मी चीन मध्ये गेले, तिथे राहून रेसिडेन्शियल कोर्सेस केले आणि मग चीनी भाषा शिकले. अशी ती सुरुवात झाली.
अरे वा, वेगळी सुरुवात आहे तुझी एकदम. आणि मग त्यातून वेगवेगळ्या म्हणजे भाषा शिकताना मग अजून म्हणजे ते आवडत गेलं. आणि मग सूचमध्ये असताना पण असं घडलं की जेव्हा आपण क्लासरूम मध्ये असतो तेव्हा आपण नाही म्हणलं तरी पुस्तके शिकतो. मग तिथे मी डॉर्मेटरीवरती राहायचे तर तिथे काही चिनी मित्रमैत्रिणी गोळा करायला सुरुवात केली. फक्त रेसिझम हा जगात सगळीकडे असतो आणि लोक वेगवेगळ्या ह्याला कसे भूलतात, तसं की तुम्ही ब्लॉन्ड असाल किंवा व्हाईट स्किन असेल तर चिनी लोक पण पटकन मैत्री करतात कारण त्यांना इंग्रजी शिकायचं असतं. ओके, माझं लक्षात आलं की इथे म्हणजे मला इंग्रजी येतं मी तुमचं लँग्वेज बडी होईल ह्याला काही फार अर्थ नाही. मग मी ना शाळेत व्हॉलीबॉल खेळायचे. ओके, खूप सारे क्लब होते कॅम्पसमध्ये. मग एका व्हॉलीबॉलच्या क्लब मध्ये मी अक्षरशः आधी सुरुवातीला नुसते साईडला जाऊन थांबायचे. मग थोडीशी ओळख झाली, मग त्यांच्याबरोबर खेळायला लागले. मी 6 महिने त्यांच्याबरोबर व्हॉलीबॉल खेळले. मग त्याच्यातनं मला कलोक्युअल लँग्वेज आणि स्लँग पण हे असं त्या मुलांकडनं, म्हणजे सगळी मुलं 16, 18, 20 या वयोगटातली आणि मी साधारण 35 दरम्यानची, पण खूप मला म्हणजे मजा पण आली आणि भाषा त्यांच्यामुळे पण माझी खूप वाढली. बरोबर आहे, म्हणजे तू लोकल एकदम फ्लेवरने शिकलीस तिकडे. वा, आणि तुला शिष्यवृत्ती पण मिळाल्या होत्या, त्याबद्दल सांग ना. मला ना चायनीज गव्हर्नमेंटची एक टुरिझम प्रोजेक्ट होता, चिन्हुआ नावाचं गाव आहे, तर तिथे त्यांनी काही तिथली खेडी हे ते टुरिझम च्या अंडर डेव्हलप करत होती. तर तिथे इंटरनॅशनल व्हॉलेंटियर म्हणून त्यांनी मला काम करण्यासाठी 3 आठवड्यांसाठी बोलवलं होतं. एक मला वेगळा अनुभव तिथे काम करण्याचा, ती शिष्यवृत्ती एका चायनीज घरात मी राहून ते केलं, त्यामुळे चायनीज डे टू डे कसं असतं खूप जवळनं शिकायला मिळालं. त्याच्यानंतर मला कन्फ्युशियस हे चायनातलं खूप मोठा तत्वज्ञ, तो त्यांची फिलॉसॉफी शिकायचा एक चान्स मिळाला. तोपर्यंत मी जवळपास महिनाभर बीजिंगला, बीजिंग युनिव्हर्सिटी जी आहे तिथे राहून कन्फ्युशियस फिलॉसॉफी शिकले. आणि नंतर चायनीज गव्हर्नमेंटनी ओव्हरसीज टीचर्स साठी ट्रेनिंग प्रोग्राम घेतला. चिनी भाषा ही परदेशी शिक्षकांनी परदेशी मुलांना कशी शिकवायची, तो ती मला स्कॉलरशिप मिळाली होती, त्यामुळे मी चायनीज गव्हर्नमेंटची सर्टिफाईड लँग्वेज ट्रेनर आहे. अरे वा, खूप छान. मग तू यिनयांग सेंटर फॉर चायनीज लँग्वेज हे कधी सुरू केलंस? 2014 मी आल्यानंतर ना आधी मी इंटरप्रिटेशन सुरू केलं होतं, तर वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये चायनीज इंजिनियर्स किंवा जेव्हा चायनीज गेस्ट येतात तर त्यांना म्हणजे अगदी असं होतं की सीईओ असतो पण त्याला इंग्लिश येत नसतं, त्यामुळे मग तिथे इंटरप्रिटेशनची खूप इंटरप्रिटरची गरज असते, त्यामुळे ते काम सुरू केलं. मग त्याच्यात ना कॉर्पोरेट ट्रेनिंग ऍक्च्युली सुरू झाली. असं कॉर्पोरेट ट्रेनिंग मध्ये असं गेलं की अरे नाही मग माझ्या भावाला शिकायचंय, माझ्या मुलीला शिकायचंय. मग मी पुढे कर्वे रोड वरती युनियन सेंटर फॉर चायनीज लँग्वेज सुरू केलं, तिथे मग सध्या लेवलचं शिक्षण सुरू झालं. वा, पण ही चिनी भाषा थोडी वेगळी आहे ना, म्हणजे त्याचं स्वरूप म्हणजे ग्रामर म्हण स्क्रिप्ट म्हण वेगळं आहे ना. बरोबर, बरोबर. आपल्याला ना हिंदी मराठी इंग्लिश मुळे बाराखडी किंवा अल्फाबेट त्याची सवय असते, त्यामुळे एकदा आपण ते शिकलो की कुठलाही शब्द वाचता येतो, अर्थ नाही कळणार पण निदान वाचता येतो. चायनीज मध्ये कसं आहे ना की चित्रलिपी आहे, त्यामुळे जे काही आपल्याला आता चित्र दिसतं ना त्याला आपण कॅरेक्टर असं म्हणू, ते कॅरेक्टर हा शब्द आहे, त्यामुळे जेवढे शब्द तेवढी अक्षर. ओके, म्हणजे ना हे थोडस शिकताना हे लक्षात घ्यायला लागतं की ही भाषा तयार कशी झाली, तर 3,000-3,500 वर्षांपूर्वी चायनीज माणसाने जे पाहिलं निसर्गात जे काही पाहिलं असेल ते त्याचं त्यांनी चित्र ड्रॉ केलं. ओके, आणि मग ओव्हर द पिरियड त्याच्या चेंजेस होत होत ते चित्र हा एक शब्द आहे आणि अशी मग ती भाषा डेव्हलप होतील. सो ती भाषा खूप म्हणजे ती चित्रलिपी जी आहे त्याला चायनीज मध्ये हान्स असं म्हणतात, तर ते खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एक झाड काढलं आपण अगदी बेसिक काढतो ना की आडवी रेक उभी रेक आणि 2 तिरकी मुळं, तर हे झाड आहे. मग झाडावरती त्यांनी आधी एक सर्कल गोल काढला होता, झाडावर काय असू शकतं तर फळ,
मग त्याचा त्यांनी आपल्याला ना असं वाटतं गोल ऍक्च्युली चित्र काढताना गोल हे सगळ्यात जास्त अवघड असतो. प्रत्येकाचा गोल वेगवेगळा येऊ शकतो. चायनीज भाषेत ना गोलाकार चित्र नाहीये, सगळं त्यांनी रेक्टॅंग्युलर शेप मध्ये केलं. ओके. त्यामुळे मग ते झाड आणि त्याच्यावर एक चौकोन आला, मग त्याला ते फळ म्हणाले, त्याच झाडाला मी खाली अशी काढवी लाईन काढली की इट्स एक रूट. एकाच एक शब्द तयार होत गेले. तो असं ते चित्रलिपी शिकायला खूप मजा येते. आणि दुसरं कसं आहे ना की चिनी भाषेत उच्चार खूप मर्यादित आहेत, म्हणजे 404 एवढेच उच्चार आहेत. आपण इतर कुठलीही भाषा घेतली, इंग्रजी घेतली की लॅपटॉप, फोन, टेबल, चेअर, फॅन, दीज आर डिफरंट प्रोनाउन्सिएशन, बरोबर. तर चायनीज मध्ये 404 उच्चार आता सगळी भाषा आहे. त्यामुळे ते एकदा उच्चार आले की भाषा बोलणं सोपं जातं. आणि त्या उच्चारात पण थोडीशी मेख अशी आहे की टोनल नाही. ओके. म्हणजे काय की एकच मा असं जेव्हा मी म्हणते, एकाच स्पीच मध्ये म्हणते, तर त्याचा अर्थ असा आई असं होतो. आणि जेव्हा मी आवाज खालीवर करते मा, त्याचा अर्थ घोडा असं होतो. तर तुम्ही कशाबद्दल बोलताय, म्हणजे तुमचा उच्चार चुकला तर पूर्णपणेच अर्थ चुकू शकतो. तर मग असं होतं की लोकांना असं की अरे बापरे, तर म्हणजे माझ्या विषयी असतो की अरे बापरे नाही, ऍक्च्युली आपण मराठीत पण साधं हो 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 हे पण आपण टोन्स वापरतो, वेगळे टोन्स वापरतो. त्याच्यात तर फक्त आपण आपल्या भावना एक्सप्रेस करत असतो, ह्याच्यात तो वेगळा शब्द येईल. आणि गंमत अशी असते की ती जी चित्रलिपी आहे त्याच्यातनं ना उच्चार, म्हणजे त्याचा उच्चार कसा करायचा हे कळत नाही ना. तर मग चायनीज गव्हर्नमेंटनी काय केलं की त्याचा उच्चार ज्या काही इंग्लिश अल्फाबेटशी साधारण जवळ जाईल ते त्यांनी त्याचं रोमनायझेशन केलं. हो बर. ते त्याला थिन इन असं म्हणतात, म्हणजे स्पेल अँड साऊंड. त्यामुळे त्याचा फायदा असा खूप झाला की मराठी सॉरी म्हणजे इतर कुठले फॉरेनर्स ना ती भाषा शिकणं सोपं झालं. चायनीज लोक चायनीज भाषा कशी शिकतात, तर चित्रलिपी शिकायला त्यांच्याकडे चुईन नावाची अजून एक वेगळी चित्रलिपी आहे. अरे बाप. हा, त्याच्यात बाराखडी आहे, त्याच्यावर उच्चार शिकतात. पण आपण एक शिकताना खूप दमतो ना, त्यामुळे दुसरं त्यांची मेथड फॉलो करणं अवघड जातं. ते हे रोमनायझेशन मुळे खूप सोपं झालं. आणि अजून एक मी वाढवेन, भाषा ही जी आहे ना त्याच्यात सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट हे इंग्रजीप्रमाणे व्याकरणाचा क्रम आहे, पण बाकी सगळं जे ग्रामर आहे ना ते खूप मराठीच्या जवळ जाणार आहे. मराठी, हिंदी हे आपल्या लोकल लँग्वेजेसच्या जवळ जाणार आहे. आणि ग्रामर हा भाग त्यामध्ये खूप कमी आहे, म्हणजे जेंडर न्यूट्रल आहे किंवा प्लुरल्स नाहीयेत. किंवा आता जर का मी म्हणलं की मी काल जेवले, तर म्हणजे बेसिकली काय तुम्ही टाइम फ्रेज वापरली की काल बद्दल मी बोलते, तर जे काही मी पुढे बोलेन ते पास्ट टेन्स मधलंच असेल, तिथे वर्ब बदलत नाही. ओके, समजून घ्यायचं की हे कालवरनं मी कालच म्हणले ना, त्यामुळे सगळं घडलेलं आहे. किंवा उद्या जेव्हा म्हणणार आहे ते फ्युचर बदलत आहे. त्यामुळे ग्रामर इतर भाषांच्या तुलनेत खूप सोपं होतं. पण तू आता लोकल फ्लेवरने तिकडे शिकलीस चायनीज, पण तू शिकवतेस इंडियामध्ये भारतात की जिथे भारतीय तुझ्याकडे शिकतायत, बरोबर. तर मग ते चॅलेंजेस काय तुला जाणवतात, किंवा तुझ्या समोर वेगवेगळ्या पातळीचे लोक येत असतील, इन द सेन्स कॉर्पोरेटचे असतील कोणी, किंवा विद्यार्थी असतील शाळेतले, किंवा हॉबी म्हणून शिकणारे असतील. थोडस कसं होतं ना, आपल्याकडे कसा गैरसमज आहे की फॉरेन लँग्वेज शिकायची असेल तर आधी मला इंग्रजी आलं पाहिजे. तर मला असं वाटतं की भाषा शिकण्यासाठी इंग्रजी याची गरज नाही. जेव्हा तुम्ही ऑब्व्हियसली काम करणार आहात तेव्हा टार्गेट लँग्वेज आणि सोर्स लँग्वेज, आपण जे म्हणतो की मूळ एका भाषेत तर दुसऱ्या भाषेत ट्रान्सलेट करताना तेव्हा इंग्रजी आली पाहिजे, कारण ग्लोबल भाषा आहे आणि ट्रान्सलेशनची कामं ही बऱ्याचदा इंग्रजीत टू चायनीज किंवा चायनीज टू इंग्रजी असं होतं. पण भाषा शिकताना गरज नाही. म्हणजे तिथे पण जेव्हा चायनीज आम्ही शिकत होते तेव्हा एक टीचर अशी असते की तिला इंग्लिश येत असतं, ग्रामर पण सांगताना थोडस ते मुलांना कळेल त्या भाषेत सांगितलं तर पटकन कळतं. आणि एक टीचर असायची ती स्पोकनची असायची, तिला अजिबात इंग्रजीचा गंध नसायचा. पण त्यामुळे काय व्हायचं की ती काय म्हणते हे आपण समजून घेतलंच पाहिजे ना, किंवा त्यामुळे स्पोकनची प्रॅक्टिस छान व्हायची.
इथे पण आपण असं करतो की समोरचा स्टुडंट ज्या भाषेत कम्फर्टेबल असेल, हिंदी मराठी इंग्लिश, त्या भाषेत ना ग्रामर शिकवतो आणि बाकी सगळी बोलण्याची प्रॅक्टिस, तेव्हा मात्र मग त्या दिवशी आपण फक्त चायनीज वापरतो, इतर कुठलाही शब्द आपण घेत नाही. अशा पद्धतीने आपण शिकवतो. वेगवेगळे कोर्सेस असतात की काही जणांचं असं असतं की मी बिझनेससाठी चायनाला जाणार आहे, मला 15 दिवस आहे तर तिथे मला बेसिक बोलता आलं पाहिजे. मग स्पोकन त्यांची रिक्वायरमेंट असते की मला फक्त स्पोकनचा भाग शिकवा. काही जणांचं असं असतं की मी माझं बिझनेस मीटिंग आहे सो बिझनेस रिलेटेड व्होकॅबलरी ती मला शिकवा. मग काहींच असं की मला लॉंग टर्म मध्ये शिकायचंय, किंवा काही जणांनी मला लिटरेचर काय असतं ते बघायचंय, किंवा म्हणजे असे वेगवेगळे ज्या काही रिक्वायरमेंट असतात त्याच्याप्रमाणे कोर्सेस घेतो. ह्या सगळ्यांना ना सामावून घेणार एक बिगिनर्स कोर्स तयार केलाय, तो छोटासा 30 तासांचा आहे, म्हणजे एक महिन्याचा कोर्स आहे. त्याच्यात तुम्हाला भाषेचा ना अंदाज येतो, बेसिक बोलता येतं, इंट्रोडक्शन करता येते, तुम्ही समजा चायना दिला तर जे काही रिक्वायरमेंट आहे ते सगळं तुमचं फुलफिल होऊ शकतं. आणि जे लॉंग टर्म शिकणारे आहेत ना त्यांना पण म्हणजे मी असं म्हणते की खूप मोठा कोर्स तयार करायचा, त्यांनी खूप मोठी फी भरायची, खूप वेळेची कमिटमेंट द्यायची आणि नाही जमलं तर मग त्यांना पण ते कसं तरी होतं. आणि मला पण शिक्षक म्हणून आणि मला शिकवणं खूप आवडतं म्हणून मी हे करते. तो मला की अरे समोरच्याला येत नाही आणि तरी त्याला आता काय पैसे भरले म्हणून मी येतो असं वाटू नये. म्हणून मग 30 तासांचा कोर्स मध्ये ना शॉर्ट अँड स्वीट की तुम्हाला भाषेचा अंदाज येईल. ओके, तुम्हाला लॉंग टर्म मध्ये करायचं असेल तुम्ही इतर लेवल्स कंटिन्यू करू शकता. सो असं. आणि दुसरं आपण लहान मुलांसाठी काही कोर्सेस घेतो. लहान मुलांचं कसं असतं ना त्यांचं इमिटेशन स्किल्स खूप छान असतात. म्हणजे असे पण खूप लहान मुलं म्हणतो की काहीतरी कानावर गाणं पडलंय किंवा जाहिराती त्यांना पाठ असतात तो त्यांचे ऐकतात ना ते लक्षात ठेवतात. तर मी जे म्हणलं ना की या भाषेला एक लहेजा आहे, टोन्स आहेत, तर तसंच तसं ते कॉपी करतात. आणि दुसरं असतं की त्यांचं व्हिज्युअल स्किल्स खूप छान आहेत, ते बघतात ना कसं तसं ते लक्षात ठेवतात. त्यामुळे मोठी माणसं ना आपण नियमात अडकतो, आधी डावी रेग मग उजवी रेग मग ते कसं करायचं, तर लहान मुलांचं तसं नसतं. त्यामध्ये चायनीज कॅरेक्टर्स वगैरे खूप छान शिकवतात तर त्यांचे आपण काही वेगळे कोर्सेस घेतो. प्लस आपण असं पण करतो की काही ना लँग्वेज म्हणजे त्यांना फक्त चायनीज भाषा नाही कल्चर पण करावं, कारण आता तू पण इतके वर्ष शिकवते त्यामुळे कल्चर मधल्या भाषा अजून जास्त कळत जाते. मग त्याच्यासाठी काही आपण आर्ट सर्कल असं केलंय की वेगवेगळे म्युझिक तिथले आपण शिकवतो, काही मार्शल आर्ट्स आपण घेतो, किंवा कॅलिग्राफी, चायनीज कॅलिग्राफी खूप फेमस आहे सो ते शिकवतो. नंतर आपण ना एक चायनीज कट्टा नावाचे सुरू केलंय की जिथे काही माझे चायनीज नेटिव्ह मित्र मैत्रिणी आहे तो त्यांच्याशी मुलांना बोलायला मिळतं. म्हणजे ना एक असा मी काय बोलतेय ते चिनी माणसाला कळतंय त्याच्यातनं जो कॉन्फिडन्स वाढतो ना तो कमाल असतो. तर ते पण मुलांना कळावं म्हणून. आणि मग आता हे माझं मास्टर्स चायना स्टडीजला असल्यामुळे आम्ही अजून एक इनिशिएटिव्ह चालवतो की चायना बियॉन्ड लँग्वेज. मग चायनात इतर गोष्टी ज्या काही घडतात अगदी पॉलिटिकल गोष्टी पण मग त्याच्या रिलेटेड आम्ही काही वेबिनार्स म्हणजे फ्री वेबिनार्स असतो तर तसं घेतो. वेगवेगळ्या प्रकारे काम करतो. खूपच छान. आता तू शिक्षक, मार्गदर्शक, भाषांतरकार आणि दुभाषा असे एवढे सगळे रोल्स प्ले करतेस, विविध क्षेत्रात काम करतेस, तर एक एक विचारते मी तुला की दुभाषी म्हणून काम करत असताना काही वेगळे अनुभव तुला आले का? हो, म्हणजे खूप वेगवेगळ्या कंपन्यांसाठी, सॉफ्टवेअर कंपन्यांपासून ऑटोमोबाईल नंतर मार्केटिंग, वेगवेगळ्या कंपन्यांसाठी मी काम केलं. जेव्हा तुम्ही शॉप फ्लोअरवर म्हणजे मी स्वतः उतरून की -2 ला जाऊन खूप बंद हे आहे, घाम येतोय आणि त्याच्यात आपण त्या तिथे काम करणारे आणि चायनीज इंजिनियर यांच्या बरोबर जेव्हा आपण दुभाषा म्हणून काम करतो, एकतर ना आपण स्वतःच्या कपॅसिटीज चेक करत असतो, फिजिकल असेल, मेंटल असेल. दुभाषा म्हणून काम करताना ना मला असं वाटतं की सगळ्यात जास्त चॅलेंजिंग जॉब तो असतो, कारण ऍट ए टाइम तुम्ही म्हणजे आता स्पेशली चायनीज मध्ये असं होतं की ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये काम करताना जे वर्कर्स असतात त्यांना मराठी हिंदी येत असतं, जो मॅनेजर असतो तो इंग्लिशमध्येच, त्याला कळलं तरी तो इंग्लिशमध्येच बोलणार, त्यामुळे त्याच्याशी इंग्लिशमध्ये आणि चायनीज म्हणून.
सो ऍट ए टाइमला चार चार भाषांचा विचार करायला लागतो, चार चार भाषांचे शब्द त्या क्षणाला माझ्या डोक्यात गोळा व्हायला लागतात. सो हे जे आहे ना, हे तुमचं मेंटल कपॅसिटी, मेंदूला पण मॅक्झिमम ताण होते तेव्हा येत असेल, पण त्या कामात मजा पण खूप येते. तर सगळ्याचं म्हणजे किती मजा असते की मी 8 तास शॉप फ्लोअर वर काम केलं, म्हणजे एवढं खरं होत नाही, 6 तासापर्यंत मी काम केलंय. तो किंवा काही असतात ते फोनवरचे असतात की अलीकडे मला माणूस दिसत नाहीये आणि फोनवर काही त्याच्याशी बोलतो. तर परत मी जे म्हणलं की शब्दाचा उच्चार जरा जरी चुकला तरी अर्थच बदलतोय. निदान जेव्हा समोर माणूस असतो तेव्हा काहीतरी खाणा खुणा करून तरी तुम्ही तो दुभाषा हे काम म्हणजे त्याचा तुम्हाला एक्सपिरियन्स अबब मिळतो पण खूप वेगवेगळ्या डोमेन मध्ये येतात ना. म्हणजे आपण जे आहोत ते आपण आर्ट साईडचे आहोत बरोबर, पण आता फॉर एक्झाम्पल ऑटोमोबाईल सेक्टर मध्ये काम करताना मला कॅलिब्रेशन वगैरे हे माहिती, शाफ्ट कशाला म्हणतात म्हणजे हे पण मला आधी माहिती नव्हतं. तर प्रत्येक सिस्टीम ही मला इंग्रजी किंवा मराठी हिंदी मध्ये समजून घ्यायला लागतो, मग ती ट्रान्सलेट करायला लागते. तर प्रत्येक डोमेन मधले वेगवेगळे शब्द असतात, तर आपली स्वतःची ग्रोथ पण खूप छान होते आणि ते कामाची ती वेगळी मजा असते. बरोबर, चॅलेंजिंग आहे, चॅलेंजिंग आहे. काय तुम्ही भाषांतर करत असाल तर तेव्हा पण करत असंच होत की तुम्हाला त्या त्या डोमेन मधली माहिती गोळा करायला लागते. कुठलाच कोर्स असा नसतो की ज्याच्यात सगळंच तुम्हाला स्पून फिडिंग केलेलं असेल की सगळ्याची वोकॅबलरी दिली आहे असं कुठल्याच भाषेत म्हणजे होऊ शकत नाही. तर शेवटी तुम्ही जो कोणी भाषा शिकतो त्याला ते कष्ट घ्यायलाच लागतात की माझं ज्या फील्ड मध्ये काम आहे त्याच्याशी रिलेटेड मी माझी वोकॅबलरी लिस्ट तयार करून घे. आणि मग मी असं काय स्टुडंट्सना पण सांगते आपलं डॉक्युमेंटेशन चांगलं असेल ना तर एकदा काम केलं की पुढचं त्या रिलेटेड आलं तर सोपं होतं ना, कारण तुमच्याकडे लिस्ट तयार आहे. कधी कधी असं होतं की नाही मला काय मला जरा घरी ब्रेक घ्यायचा आहे, 15 दिवस मी घरच काम करणार, मग तेव्हा पण हे असं खूप सोपं होतं की वर्क फ्रॉम होमच असतं कायम. तो भाषांतर करायला ते एक वेगळं चॅलेंज असत. हो, तू मला वाटतं भारत सरकारसाठी पण केलेली आहेस ना भाषांतर? भाषांतर केले, इंटरप्रिटेशन केली आहे, आपल्या सरकारी एजन्सीसाठी पण बऱ्यापैकी काम केलंस. ओके, आणि मगाशी मी विचारायची विसरले तुला की यिनयांग सेंटर फॉर टीचिंग चायनीज मध्ये तुझ्याबरोबर टीम पण आहे मला वाटतं ना टीचर्सची, तर त्या टीम बद्दल पण सांग. माझे स्टुडंट ज्यांना नंतर ग्रूम केलं गेलं, सो बेसिकली काही मी इनहाऊस टीचिंग प्रोग्राम पण चालवते. मला स्वतःला ना शिकवायला प्रचंड आवडतं, सो ती म्हणजे माझी पॅशन आहे, त्यामुळे मी त्याच्या इन्स्टिट्यूट आणि सुरू झालं. त्याच्यातनं नशिबाने ना मला खूप छान छान स्टुडंट मिळत गेले, सो त्यांना ग्रूम करून माझ्याकडे साधारण 10 टीचर्स आहेत जे वेगवेगळ्या लेवल्सला माझ्या बरोबर शिकवतात. आम्ही तर काही पुण्यातल्या 3 मोठ्या शाळांचाच शिकवतो, एका शाळेत आता आमच्याकडे 105 मुलं आहेत. सो हे आय गेस रेकॉर्ड आहे की एकूण महाराष्ट्रात भारतात पण असं कुठे एवढी मोठ्या संख्येवरती मुलं नाहीये. तिथे आम्ही आमचं स्वतःचं स्टडी मटेरियल काही तयार केलंय, सो ऑडिओ व्हिज्युअल आहे की कल्चर कळण्यासाठी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज थ्रू असं की म्हणजे मला असं वाटतंय की भाषेचा अरे अवघड आहे हा बागुलबुवा न करता छान मीडिएटर होऊन भाषेची गोडी समोरच्या त्या स्टुडंटला लावली पाहिजे. तर नशिबाने असे सगळे माझे शिक्षक, माझे सगळे विद्यार्थी हे असे खूप छान चांगले शिक्षक बनलेले आहेत. खूप छान. आणि हे म्हणजे चिनी भाषा शिकल्यानंतर त्याच्या काही परीक्षा असतात म्हणजे जसं लेव्हल्स म्हणतो आपण ज्याला, याचे इंटरनॅशनल सर्टिफिकेशन असतात जसं A1, A2, B1, B2, C1, C2 आहे, तसं याला ना HSK म्हणजे H फॉर चायनीज लँग्वेज, S फॉर प्रोफिशियन्सी लेवल आणि K म्हणजे त्याच्यात ना चायनीज शब्द आहे हान केथिंग खाऊश, के फॉर एक्झाम, सो चायनीज प्रोफिशियन्सी एक्झाम, अशा 1-6 एक्झाम्स आहेत. चायनीज गव्हर्नमेंट आता अजून त्याच्यात 3 वाढवत आहेत. त्याच्यात मी आकाशी म्हणलं तर की स्पेसिफाई काही डोमेन रिलेटेड वोकॅबलरी वाढवत आहे किंवा लिटरेचर रिलेटेड वोकॅबलरी, त्या तशा परीक्षा असतात.
कोकण सँडविचच्या काही वेगळ्या असतात, बिस्लेरी सँडविचच्या त्याला बीसीटी असं म्हटलं जातं, तो त्या असतात, आणि लहान मुलांचा वायसीटी युथ चायनीज तो त्या वेगळ्या परीक्षा असतात. तर त्याचं सगळ्याचं प्रिपरेशन आपण करून घेऊ. ओके नाईस. आणि त्या परीक्षा इथेच देता येतात पुण्यामध्ये? आणि म्हणजे पुण्यात वर्षातनं एखादा देता यायची, मुंबईला देता येतात, आणि त्यांची वेगवेगळी सेंटर्स आहेत. आता कोरोना अजून ती म्हणजे एक्झाम्स परत सुरू झाल्या नाहीये, फक्त चायनीज म्हणजे कुठल्याही लँग्वेजचं जसं असतं तसंच, की असं नसतं की मी पहिली परीक्षा पास झाल्याशिवाय दुसरी देता येत नाही, ती पास झाल्या तिसरी देता येत नाही, असं नसतं की तुम्ही डायरेक्ट, म्हणजे मी जेव्हा शिकायला सुरुवात केली होती तर तेव्हा भारतात ह्या परीक्षा व्हायच्या नाही, डायरेक्ट चौथी लेवल तो अशी दिली होती. असं करता येत, आपल्याकडे पण बरेच स्टुडंट्स आहेत की आता एक्झाम प्रक्रियेमध्ये पुढचं पुढचं शिकत राहतात, जेव्हा एक्झाम्स होते तेव्हा त्यांची तेव्हाची जी काही लेवल असेल त्याची डायरेक्ट परीक्षा देऊ शकते. देऊ शकतात. नाईस. चिनी साहित्याबद्दल सांग ना मला. चिनी साहित्यात ना खूप क्लासिकल लँग्वेज वापरली जाते, म्हणजे थोडस मी असं सांगेन की जर मी चायनीज कॅरेक्टर्स बद्दल पहिल्यांदा सांगितलं ना, की निसर्गात त्यांनी इन्फ्लुअन्स घेऊन कॅरेक्टर्स लिहिली, सो ती ना साधारण 1950-60 दरम्यान चिनी सरकारचं असं लक्षात आलं की लिटरसी लेवल खूप लो आहे, का तर हे लिखाण हे खूप अवघड जात आहे. त्यांनी काय केलं, ती जी कॅरेक्टर्स होती ती सिम्प्लिफाईड करायचा प्रयत्न केला. तर त्यामुळे आधीची जी कॅरेक्टर्स आहेत त्याला ट्रॅडिशनल म्हणतात, आणि 1960 नंतर जी वापरली जातात ते सिम्प्लिफाईड होत आहे. तर सिम्प्लिफाईड पण ते खूप करू नाही शकले, कारण एका लिमिटनं तर त्यांचं असं लक्षात आलं की आता सिम्प्लिफाईड करताना त्यांनी स्ट्रोक्स बेसिकली काही ओमिट करत करत गेले, म्हणजे एकच कॅरेक्टर आधी समजा लिहायला 20 वेळा मला ब्रश वापरायला लागत होता, तर 10 वेळा वापरायला लागतं, असं त्यांनी सिम्प्लिफाईड केलं होतं. पण साधारण 3-1 हजार कॅरेक्टर्स त्यांनी सिम्प्लिफाईड केले आहेत. पण ही जी क्लास म्हणजे जे लिटरेचर आहे ना, ते त्यांच्या वेगवेगळ्या डायनेसी थांग डायनेसी किंवा अशात गेलेलं आहे, तर ते त्याच ह्याच्यात अजून ट्रॅडिशनल चायनीज मध्येच आहेत. आणि शब्द पण म्हणजे आपल्याकडे पण जशी मराठी बदलत गेली तसं शब्द पण खूप जुने क्लासिकल आहे, त्यामुळे ना तेवढं कोणी डायरेक्ट म्हणजे चायनीज टू मराठी असं ट्रान्सलेट केलेलं मटेरियल खूप कमी अवेलेबल आहे. जे काही आपल्याकडे काय आपण म्हणतो मायथॉलॉजीच्या स्टोरीज वगैरे आहेत, त्या पण आधी कोणीतरी इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट केलं होतं आणि मग त्याच्यातलं ते आपल्याकडे आलं, असं आहे. त्यांचं कविता वगैरे पण खूप म्हणजे जसं ते हायकू इकडचे फेमस आहेत ना, तर तसं वेगवेगळ्या डायनेसी मधल्या कविता पण फेमस आहेत. पण परत त्याला थोडी लिमिटेशन येते, कारण भाषा खूपच जुनी आणि वेगळी आहे. ते शिकवणारे पण इथे तर नाहीच आहेत, चायनामध्ये पण खूप त्याचे कमी युनिव्हर्सिटीज मध्ये खूप वेगळे कोर्सेस आहेत, तेवढे ते करायला लागतात. बर, चीनला जाऊन विद्यार्थी प्रामुख्याने कोणतं शिक्षण घेतात? म्हणजे एक तर चायनीज लँग्वेज मधलं असेल ते हायर चायनीज लँग्वेज शिकायला जातात. काही जण तिथलं AI आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्स याच्यातलं शिकायला जातात. बेसिकली चायनीज गव्हर्नमेंट चायनामध्ये काय सिस्टीम आहे, तर त्यांच्याकडचं ना प्रत्येक शिक्षण हे तुम्ही चिनी भाषेत करू शकता. म्हणजे आता असं होतं की आता मला समजा मेडिकलला जायचंय, तर मी 10वीपर्यंत जरी माझं मराठीतनं सायन्स असेल तरी 11वीपर्यंत स्विच करायला लागतं, आणि पुढचं मलाही इंग्रजीमधनं शिकायला लागतं, कारण मराठीत ती भाषा तेवढी आपण म्हणजे डेव्हलप झालेली नाही. प्रत्येकाला शब्द म्हणजे निदान ऑफिशियली तसं वापरला जात नाही, त्यामुळे थोड्या लिमिटेशन्स येतात. तसं नसल्यामुळे त्यांच्याकडे हायर स्टडीजला कोणालाही जायचं असेल तरी मग तुम्हाला चिनी भाषा शिकायला लागते. ओके. सो मेडिकलला जाणारे पण स्टुडंट असतात, पण फ्रँकली म्हणजे माझी मुलगी स्वतः आता 3rd year MBBS करते, तर म्हणजे मी असं सांगेन की मेडिकल सारखा महत्वाचा विषय ज्यांना इंग्रजी येत नाही त्यांच्याकडनं शिकू नये, असं म्हणजे माझं स्वतःच मत आहे. की त्यामुळे पण ह्याच्यासाठी जाणारे पण, कारण 1/3 मध्ये जवळपास शिक्षण होतं, त्यामुळे चायनाला मेडिकलला जाणारे पण स्टुडंट. ओके ओके नाईस. आणि हे विद्यार्थी जातात त्यांना शिष्यवृत्ती असतात का, म्हणजे चीन सरकारकडून?
हा दोन्ही असतं, एक तर MHRD मिनिस्ट्री ऑफ ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट इंडियन गव्हर्नमेंटची, तर यांच्याकडनं पण 2 वर्ष ते 5 वर्ष अशा वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स मिळतात, आणि चायनीज गव्हर्नमेंटच्या पण काही स्कॉलरशिप असतात. तर त्याच्यात ना काही वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी ऍडिशनल स्कॉलरशिप देऊ शकते. ओके, तर अशा या असतात, त्याचा सेल्फ पेड कोर्स काय अवेलेबल आहेतच. ओके, महाराष्ट्रात चिनी भाषा शिकण्यासंदर्भात कशी परिस्थिती आहे ग? म्हणजे आता शाळा किंवा कॉलेजमध्ये हे शिक्षण उपलब्ध आहे का? म्हणजे आता प्रायव्हेट इन्स्टिट्यूट तर आहेत मला कल्पना आहे थोडीशी, पण शाळा कॉलेजमध्ये कसं आहे मला नेहमी. 2015 पुण्यात मिलेनियम नॅशनल स्कूल इथे पहिल्यांदा चायनीज सुरू झालं. सो ती पहिली शाळा होती एकूणच महाराष्ट्रातच ज्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर हाकी चिनी भाषा मुलांना शिकवा असं ओपनली आम्हाला काम दिलं, आणि तेव्हापासून आम्ही त्यांच्याबरोबर काम करतोय. तर शाळांसाठी पुण्यात ज्ञान प्रबोधिनी सारखी संस्था आहे जे चायनीज लँग्वेज शिकवली जाते. तो असं आहे, शाळा कॉलेजच्या लेवलवर म्हणाल तर 2018-19 मध्ये खूप चांगला निर्णय घेतला गेला. बालभारती जे आपण SSC किंवा SSC बोर्ड साठी जे पुस्तकं तयार करतो, तर त्यांनी वेगवेगळ्या अजून 4 लँग्वेज म्हणजे रशियन असेल, जॅपनीज असेल, स्पॅनिश आणि चायनीज ह्या सुरू केल्या. तर त्यांनी 11वी आणि 12वीची पुस्तकं बेसिकली त्या पुस्तकांची मी कोऑथर पण आहे, पुस्तकं लिहिली आणि आता शाळांचा ते सुरू होत आहे, सॉरी कॉलेजेसमध्ये सुरू होत आहे. अजूनही हे नवीन आहे ना, म्हणजे आता जर का आपण इतर फ्रेंच आणि जर्मन जर का बघितलं तर 50-50 वर्ष मॅक्समुलर किंवा अलियन्स हे पुण्यात आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली पटकन कल तिकडे असतो. पण हळूहळू हे डेव्हलप होत आहे. आता मुलं एक्सटर्नली म्हणजे की आमचा आम्ही अभ्यास करतो, पण मी बोर्डाचा पेपर मात्र मी चायनीज मध्ये लिहिली, तो असं ऑप्शनल लँग्वेज म्हणून घेत आहे. तो गव्हर्नमेंटकडनं तरी खूप छान रिस्पॉन्स आहे, आणि मला असं वाटतं की नेबरिंग कंट्रीज म्हणजे मग असे म्हणलं तसं की ह्या भाषा शिकल्या गेल्या पाहिजे, म्हणजे उर्दू अरेबिक चायनीज ह्या भाषा आपण शिकल्या पाहिजेत, स्वतः भारत देश म्हणून विचार करत असतो. अगदी बरोबर आहे. आता एक हा सर्वसाधारणपणे विचारला जाणारा प्रश्न की चिनी भाषा शिकण्यासाठी मला किती पातळ्या पूर्ण करणं आवश्यक आहे, म्हणजे बोलण्यासाठी लिहिण्यासाठी. बोलण्यासाठी ना आपण एकतर कॉन्फिडन्स मुलांना यावा म्हणून पहिल्या दिवसापासून आपण त्यांना छोट्या छोट्या शब्दांपासून सुरुवात करतो, तुम्ही हा हॅलो शिष्य म्हणजे थँक्यू, हे तर अगदी म्हणजे पहिल्या दिवसापासून तुम्ही बोलायला सुरुवात करता. तुम्ही चांगलं की तुम्ही चायनात किंवा चायनीज माणूस भेटला आणि बोलताही, हे साधारण 2 लेवल्स नंतर पण अगदी व्यवस्थित बोलता येऊ शकतं. चायनात आपापलं फिरायचं असेल तरीही 2 ते 3 लेवल्स नंतर पण येतं. ऑब्व्हियसली प्रत्येक दिवसाला तुम्हाला सगळे शब्द माहिती नसणार आहेत, थोडं आता ऑनलाईन डिक्शनरीज पण अवेलेबल आहेत ना, ऍप्स अवेलेबल असतात, मग ते शब्द तेव्हा नाही आठवले तर तुम्हाला ती कसे वापरायचे हे पण शिकवलं जातं. साधारण आत्ताच्या ज्या ह्या इंटरनॅशनल सर्टिफिकेशनच्या लेवल्स आहेत त्याच्या पहिल्या 4 ज्या लेवल्स आहेत त्याच्यानंतर तुमचं ऑलमोस्ट ग्रामर शिकून झालेलं असतं. आणि 5वीची जी लेवल आहे चायनीज मध्ये ना थोडं स्पोकन चायनीज आणि रिटन चायनीज याच्यात फरक आहे. ओके, म्हणजे पूर्वी हिंदू किंवा टाइम्स ऑफ इंडिया ह्याची जी भाषा असायची ना ती थोडी वेगळी असायची, ते शब्द आपण कलोकियल मध्ये नाही वापरायचो. तर हे चायनीज मध्ये अजूनही खूप मोठ्या प्रमाणावर, त्यामुळे 5वीची जी लेवल असते ना त्याचा उपयोग की तुम्ही चायनीज न्यूज पेपर्स वाचू शकता, आर्टिकल्स वाचू शकता. तर तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे की मला त्याच्यात काही इंटरेस्ट नाही किंवा त्या रिलेटेड माझं काम नाहीये, तर 4 लेवल्स पण सफिशियंट असतात. अदरवाईज 5वी लेवल पण, आणि मग काय आता ते वाढवतात तसं मग तेवढं कमी असतं, पण मला 4 ते 5 या लेवलच्या अगदी सफिशियंट असतात. सफिशियंट, ओके, नाईस. आता नोकरी व्यवसायाची संधी या दृष्टीनेच विद्यार्थी जातात ना, चिनी भाषा शिकून भारतातून शिकून तिकडे किंवा तिथे शिकायला असं, तर त्या दृष्टीने काय संधी उपलब्ध आहेत चिनी भाषा शिकल्यावर? जेव्हा मी इंटरप्रिटेशन करते तेव्हा आपल्याकडे असं होतं की इंडियन कंपन्या किंवा शेजारी कंपन्या त्यांच्याकडे
जे काही प्रॉडक्ट बनणार असतं त्याचं मे बी त्याची टेक्नॉलॉजी जर्मन असतं पण मेक सगळा चायनीज असतो. त्यामुळे जेव्हा इन्स्टॉलेशनला माणूस येतो तो चायनीज इंजिनियर असतो. तर आता मी जेव्हा काम करते तर तेव्हा मला माझं काही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड नाही, त्यामुळे मला स्वतःला ते टेक्निकल नॉलेज घेऊन मग इंटरप्रेट करायला लागतं. जर का त्याच्या फील्डमधली लोक असतील की मला मी इंजिनियर आहे त्यामुळे मला टेक्नॉलॉजी माहिती आणि मग मला भाषा येते, तो हे ऍडिशनल काय तुमचा सीव्हीला पण किंवा तुम्हाला काम करताना सोपं जातं. त्यामुळे असे लोक खूप आहेत की जे इंजिनियर्स आहेत ते हे करतात. अनेक सीए सध्या आपल्याकडे शिकतात कारण अनेक चायनीज कंपन्यांबरोबर टायप असतात, सो अकाउंटिंग आणि हे सांभाळण्यासाठी त्यांना गरज असते. त्यामुळे मग त्याच्याच याच्यात लॉयर्स येतात. कुठलंही एमओयू करायचंय चायनीज माणूस हा फक्त चायनीज मध्येच पाठवतो नाहीतर त्याचंच काहीतरी इंग्लिश मध्ये घेऊन पाठवतो, पण तो जे काही म्हणतोय ओरिजिनल चायनीज ते मला कळलं पाहिजे ना. सो त्याच्या डोमेन मधली लोक खूप शिकतात. सो असं हे तुमचं एक डोमेन आहे आणि ऍडिशनल तुम्ही लँग्वेजचं ट्रेनिंग घेताय, सो असं कॉम्बिनेशन खूप हिट होतं. प्लस नुसतं भाषा शिकणारे तर आहेतच, म्हणजे आपल्याला माहितीये की आणि पुण्यात असे मल्टीलिंग्वल तर खरंच हजारो लोक आहेत आणि खूप छान लँग्वेजचा ह्याच्यात काम चालतं. सो अशा अपॉर्च्युनिटीज खूप मिळू शकतात. कॉमर्स म्हणजे कॉमर्स आर्ट सायन्स सगळ्यांसाठी भाषेचा चायनीज भाषेचा खूप उपयोग होतो. आणि परत की काय चायना ग्लोबल मॅन्युफॅक्चरर आपला बिगेस्ट ट्रेड पार्टनर आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट करताना तुम्ही कधी माल मागवणार तर म्हणजे अनेक बिझनेसमॅन शिकतात आपल्याकडे की मला तिकडनं कधी मागवायचं तर मला काय म्हणायचं ते माणसाला कळलं पाहिजे, तो काय म्हणतो ते मला कळलं पाहिजे. की आपल्याकडे चिनी भाषा माहिती असलेली लोकच नाहीये, म्हणजे कुठल्याही दोन देशांचा संवाद सुसंवाद त्याच्यात पण भाषा महत्वाची आहे ना. त्यामुळे ही भाषा वाढायला हवी आणि वाढते पण आहे. म्हणजे दोन वर्ष कोरोना काळात पण आमच्या जवळपास वर्षाला वेगवेगळ्या लेव्हल्सच्या मिळून 30 ते 35 बॅचेस झाल्या. ओके. आणि आम्ही मग तेव्हा पूर्ण ऑनलाईनवर शिफ्ट झालो होतो, जेव्हा काय लॉकडाऊन नसेल तेव्हा ऑफलाईन स्टुडंट आणि आम्ही असे सगळे असे युज झालो होतो. आज कसं इथे हे ठीक आहे कुठला तरी एरिया काय रेड झोन मध्ये मग ते स्टुडंट आणि आम्ही येतो ऑनलाईनला, आज सगळं ओके ऑफलाईन. सो सगळे आम्ही असे छान ऑनलाईन ऑफलाईनचं कॉम्बिनेशन करत आम्ही दोन्ही वर्ष आमचं व्यवस्थित घडलं आणि आता पण म्हणजे छान वाढतंय. वा छान. चिनी खेरीस तुला अजून कोणती भाषा शिकायची आता? हा म्हणजे चिनी भाषा शिकताना पण असं मला खूप जण विचार ठीक आहे ते आयुर्वेदाचं वगैरे पण चिनी का भाषा शिकत होतं, तर तेव्हा पण असं थोडस होतं मला की काहीतरी वेगळं करायचं आहे. त्याच्यात ऑलरेडी एखाद्या भाषेत 100 लोक आहेत, त्याच्यात एकावे ती उडी घेऊन म्हणजे तेव्हा असं मला वाटलं होतं. तसंच नवीन भाषा कुठली शिकायला आवडेल तर मला ना असं लहानपणापासून इस्रायलचं खूप मला अप्रूप आहे किंवा असं म्हणजे अविनाश धर्माधिकारी सरांची ती एक लेखमाला आणि त्यांचं काही भाषण पण ऐकली होती, तर त्याच्यातलं पण इस्रायल बद्दल खूप प्रेम झालं. त्यामुळे हिब्रू किंवा असं मला काहीतरी त्यांचा इतिहास आणि हे शिकायला खूप आवडेल. अरे बर छान. आता तू या व्यवसायात आहेस भाषा म्हणजे शिक्षक आहेस, दुभाषा भाषांतर कर हे तुझा एक ब्लॉग पण आहे ना, म्हणजे तू ट्रान्सलेट करतेस ते सांग ना. बरोबर. जेव्हा आम्ही एम ए करत होतो तेव्हा आम्हाला असं होतं की आम्हाला काय बेसिक तर चांगल्या लेव्हलची चायनीज भाषा घेतली, मग आम्ही न्यूज पेपर ट्रान्सलेशन असा एक म्हणजे काय आम्हाला आधी ते काम म्हणून होतं नंतर आवड म्हणून आम्ही ते मी एक ब्लॉग चालवतो चायना माइंड ब्लॉगर्स नावाने आहे एम ए जे आम्ही करत सगळे स्टुडंट आम्ही म्हणून तो चालवतो. तर त्याच्यावर चायनीज न्यूज पेपर्स मध्ये ज्या बातम्या येतील ते जगाविषयी काय बोलतायत, ते त्यांच्या देशाच्या धोरणांबद्दल काय बोलतात हे जे ते काही लिहिलंय ते आम्ही इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट करून त्या ब्लॉग वरती पोस्ट करतो. म्हणजे जगाला पण चायनामध्ये काय चाललंय
हे आपल्याला पण कळावं ह्यात. अरे वा, बर, मस्त. आणि या व्यवसायात तू आहेस तर यातल्या कोणत्या गोष्टी तुला बदलायला आवडेल, किंवा तुला असं वाटतं हे जरा असं वेगळं असत तर बरं झालं असत? म्हणजे ना मटेरियल मिळणं, म्हणजे ह्याच्यात ना परत चिनी भाषा ही खूप नवीन आहे. म्हणजे मी जेव्हा शिकायला लागले तेव्हा ना फक्त वर्ड लिस्ट मिळायची. जेव्हा जी काही मी परीक्षा दिली होती ना, वर्ड लिस्ट वोकॅबलरी लिस्ट वर परीक्षा दे, किती वाईट अवस्था होती. मग मी फायनलचं नसताना मी बॅगा भरभरून पुस्तकं आणली, पण तरीही असं होतं की पटकन मटेरियल, अजून मला काहीतरी हवंय आणि ते मला माहिती की चायनात मिळणार आहे पण ते इथे नाही मिळत. तो मटेरियल थोडीशी कमी अवेलेबल असतात. नंतर एक्झाम जास्त प्रमाणावर झाल्या तर जास्त चांगलं होईल. आणि थोडस काय बरं आपण म्हणतो याच्यात, म्हणजे मी स्वतः वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म वरती चायना आणि चायनीज बद्दल अवेअरनेस सेशन्स घेते की चायनीज भाषा शिकणं का गरजेचं आहे, काय संधी आहे. असं थोडस जितकं वाढलं जाईल ना तेवढा अवेअरनेस क्रिएट होईल, म्हणजे मग ही भाषा काय वाढायला मदत होईल. परत मी म्हटलं तसं की आता खूप आम्ही म्हणजे बेबी आहे चायनीज लँग्वेजची, आणि स्पेशली महाराष्ट्रात. म्हणजे जर का आपण आता दिल्लीचा विचार केला ना, तर जेएनयू, डीयू किंवा बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, तर इथे ना 30-40 वर्ष बीए चायनीज, एमए चायनीज चालू आहे. ते आपल्याकडे असं नाहीच आहे. म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीने हा जर स्वतः एक प्रयत्न केला की बीए चायनीज त्यांनी सुरू केलं होतं, पण तो पण शॉर्ट पिरियड साठीच ते होत. त्यामुळे असे काहीतरी कोर्सेस सुरू झाल्याशिवाय ना तो अवेअरनेस अजून लोकांचा येणार नाही. आणि परत की म्हणजे शत्रू मित्र काही म्हणा, पण नेबरिंग कंट्री आहे त्यामुळे भाषा आलीच पाहिजे असं मला वाटतं. करेक्ट. खूप छान वाटलं यशोधरा, मस्त गप्पा झाल्या आपल्या. आणि तुझं लँग्वेज सेंटर जर लोकांना शोधायचं असेल तर फेसबुक पेज आहे का त्याचं, किंवा इंस्टाग्राम किंवा गुगलवर मेल, कसं तू सांगशील जरा त्याचा ऍड्रेस? हो, एकतर वेबसाईट पण तयार होती, तो इन यांग सीसीएल या नावाने वेबसाईट आहे. नंतर फेसबुक पेज आहे इन यांग पुणे या नावाने, आणि इन यांग पुणे या नावाने इन्स्टा हँडल पण आहे. ओके, तो त्याच्यावर तुम्ही शोधू शकता, कनेक्ट होऊ शकता. नाईस. इन यांगचं स्पेलिंग वाय आय एन वाय ए एन जी, बरोबर? करेक्ट करेक्ट. ग्रेट ग्रेट. यांग हे ना चायनीज फिलॉसॉफी मधला खूप एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. म्हणजे आपल्याला ना ते सिम्बॉल सगळ्यांना माहिती असतात, जसा गोल असतो त्याच्यात असे अर्धवट रेग असते, काळ्या बाजूला एक असा पांढरा डॉट असतो, पांढऱ्या बाजूला एक काळा डॉट असतो. म्हणजे ना बॅलन्स करणं असा तो अर्थ आहे की काय निगेटिव्ह पॉझिटिव्ह सभी राईन काय आपण म्हणतो मस्कुलाईन, या एनर्जीज बॅलन्स करण्यासाठी ते ती फिलॉसॉफी आहे, ते सिम्बॉल आहे. अच्छा, म्हणजे येन यांग टू बॅलन्स. अरे छान, खूप छान. तुला खूप बेस्ट विशेस, खूप शुभेच्छा तुझ्या इन्स्टिट्यूट साठी आणि तुझ्या कामासाठी. आणि तू वेळ काढून आलीस त्याबद्दल धन्यवाद. आणि तुला खूप सारं धन्यवाद, कारण तू एकतर म्हणजे हा उपक्रम सुद्धा खूप छान आहे आणि प्लस चायनीज भाषेसाठी पण आम्हाला खूप उपयोग होऊ शकतो, त्यामुळे तुझे खूप सारे आभार. थँक्यू. झनक झनक झन झंकारता अखिल जगती भुलवी रसिक मनांचा तारा, गीत कहाण्या हित गुजेही सांगे अभिनव तारा ही प्रसारण.